नमस्कार, हरिओम अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण आपल्या कोऑर्डिनेट जिओमेट्री मधील नेक्स्ट पॉइंट बघायचा आहे, स्लोप ऑफ अ लाईन. ओके, तर लाईनचा स्लोप कसा काढायचा बघा. आपल्याला जर इथं मी ऍक्सिस पहिला ड्रॉ करून घेते. ही आली आपली एक्स ऍक्सिस आणि दिस इज आवर वाय ऍक्सिस. ओके, स्लोप काढायचा म्हणजे अशी एखादी लाईन असेल, ओरिजिन मधून गेली तरी चालेल, नाही गेली तरी चालेल. ओके, त्यासाठी जर आपल्याला दोन पॉइंट दिले असतील, सपोज करा P and Q. Coordinates of P are x1 y1. Coordinates of Q are x2 y2. ओके, तर या लाईनचा स्लोप आपण कसा काढू शकतो बघा, किंवा इन जनरल या जरी लाईनचा स्लोप काढायचा असेल तर कसा काढता येईल बघा. ओके, ही लाईन जी आहे ती आपली L कन्सिडर करूया. काय येईल बघा, इफ पॉइंट P x1 y1 and Q x2 y2 are on line L, then त्यांचं जे डिस्टन्स येणार आहे ते डिस्टन्स म्हणजे या दोघांचं कसं येईल बघा. इथं काय येणार आहे, y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1. हा जर रेशो आपण फाइंड आउट केला तर तो रेशो काय येतो, कॉन्स्टंट येतो. कोणत्याही दोन व्हॅल्यू घेऊन बघा तुम्ही, येणारा y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1 हा रेशो कॉन्स्टंट येतो आणि याच रेशोला स्लोप असं म्हणलं जातं. देअरफॉर द स्लोप ऑफ लाईन आता इथे आपली PQ आहे, म्हणजे स्लोप ऑफ लाईन इन जनरल काय येणार आहे, इज इक्वल्स टू y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1. अँड slope of line is denoted by small m. Therefore m is equals to y2 minus y1 divided by x2 minus x1. हा आपला लाईनचा स्लोप असणार आहे. म्हणजे कुठलीही एल लाईन वर जर आपल्याला दोन पॉइंट दिले आणि त्या एल लाईनचा जर आपल्याला स्लोप काढायला सांगितला, किंवा इथं तुम्ही PQ चा स्लोप म्हणू शकता. स्लोप ऑफ PQ इज इक्वल्स टू y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे स्लोप ऑफ लाईनचा, आणि याच्यावरून तुम्हाला काय करायचे आहेत बघा, लाईनचे स्लोप काढायचे आहेत. नेक्स्ट इज slope of x axis, y axis and lines parallel to axis. ओके, तर आपल्याला x axis चा स्लोप काढायचा आहे किंवा y axis चा स्लोप काढायचा आहे. तर x axis चा स्लोप काय येईल बघा आपला, याला x याला y. ओके, x axis वर मला जर इथं पॉइंट दिला P, ज्याचे कोऑर्डिनेट काय असतील x1 आणि ऍक्सिस वर y कोऑर्डिनेट 0 असणार आहे. इथं जर Q दिला त्याचा x कोऑर्डिनेट असेल, y कोऑर्डिनेट 0 असणार आहे. आणि जर y ऍक्सिस वर मला पॉइंट दिले, म्हणजे इथं पॉइंट दिला असेल r चे कोऑर्डिनेट काय येतील बघा, y कोऑर्डिनेट y1 येईल आणि x कोऑर्डिनेट 0 येईल. सेम s दिला तर तो काय येईल, y2 0 येणार आहे. म्हणजेच काय येतील, आपण हे बघितलेलं आहे, जर आपला पॉइंट x ऍक्सिस वर असेल तर तिचा y कोऑर्डिनेट 0 असतो. जर आपला पॉइंट y ऍक्सिस वर असेल तर तिचा x कोऑर्डिनेट 0 असणार आहे. म्हणजे हा आला 0 y1 आणि हा काय येणार आहे, 0 y2 येणार आहे. ओके, आता आपल्याला स्लोप ऑफ PQ आपण काढू शकतो. आपल्याला काय माहिती आहे बघा, हिअर P x1 0 and Q x2 0 are on x axis. Okay, therefore slope of PQ is equals to, स्लोप चा फॉर्म्युला काय आहे, y2 minus y1 divided by x2 minus x1. Here y2 is 0, y1 is 0 by x2 minus x1. 0 डिवायडेड बाय कुठलाही नंबर केला तर आपल्याला आन्सर काय भेटणार आहे, 0 भेटेल. म्हणजेच काय येईल, स्लोप ऑफ PQ इज इक्वल्स टू 0. आणि PQ आपला कुठे आहे बघा, x ऍक्सिस वर आहे. देअरफॉर स्लोप ऑफ x ऍक्सिस
इज 0. ओके, आता आपण सेम वाय ऍक्सिसचं काढू शकतो. काय येईल बघा, r 0y1 and s 0y2 are on y-axis, are on y-axis. Therefore, slope of RS, slope of RS. RS चा स्लोप काय येईल बघा, y2 minus y1 divided by x2 minus x1. y2 minus y1 कोऑर्डिनेट आहेत, बट x2 minus x1 काय आहे, 0 minus 0 आहे. म्हणजेच काय येईल, y2 minus y1 divided by 0 minus 0 is y2 minus y1 divided by 0. आणि जर आपला कुठल्याही नंबरला जर 0 न डिवाइड केलं तर ते आन्सर फाइंड करता येत नाही. म्हणजेच काय येईल, इज इक्वल्स टू नॉट डिटरमाइंड, नॉट डिटरमाइंड. ओके, म्हणजेच काय येणार आहे, स्लोप ऑफ आरएस म्हणजे वाय ऍक्सिसचा येणार आहे. देअरफॉर स्लोप ऑफ वाय ऍक्सिस, स्लोप ऑफ वाय ऍक्सिस cannot be determined, cannot be determined. ओके, काय सांगितलेलं आहे बघा आपल्याला, एक्स ऍक्सिस वर जर माझे दोन कोऑर्डिनेट असतील तर स्लोप ऑफ एक्स ऍक्सिस 0 येतो, आणि जर वाय कोऑर्डिनेट वर वाय ऍक्सिस वर दोन कोऑर्डिनेट असतील तर वाय ऍक्सिसचा स्लोप आपल्याला फाइंड आउट करता येत नाही. इथे तुम्ही फॉर्म्युलेमध्ये व्हॅल्यू पुटअप करू शकता. स्लोप ऑफ लाईन आपला काय येतो, y2 minus y1 divided by x2 minus x1. एक्स ऍक्सिस वर y कोऑर्डिनेट 0 असतात, 0 डिवायडेड बाय समथिंग इज 0. ओके, म्हणजे स्लोप ऑफ एक्स ऍक्सिस 0 आला, आणि स्लोप ऑफ वाय ऍक्सिस जर फाइंड आउट करायचा असेल तर वाय ऍक्सिसला आपले एक्स कोऑर्डिनेट 0 असतात. म्हणजेच काय येणार आहे, y2 minus y1 divided by 0 येईल. पण कोणत्याही नंबरला जर 0 न डिवाइड केलं तर त्या आन्सर आपण सांगू शकत नाही. सो स्लोप ऑफ वाय कोऑर्डिनेट कॅन नॉट बी डिटरमाइंड. नेक्स्ट इज स्लोप ऑफ लाईन युजिंग रेशो इन ट्रिग्नोमेट्री. तर ट्रिग्नोमेट्री रेशो घेऊन आपल्याला लाईनचा स्लोप काढायचा आहे. ट्रिग्नोमेट्री रेशोज काय आहेत हे तुम्ही ऑलरेडी 9th स्टँडर्ड मध्ये बेसिक कन्सेप्ट शिकलेला आहात. नेक्स्ट लेसन तुम्हाला आहे ट्रिग्नोमेट्री, त्याच्यामध्ये देखील आपण शिकायचं आहे. पण जे काही तुम्हाला बेसिक आहे ते तुम्ही 9th स्टँडर्ड मध्ये शिकलेला आहात. ओके, जर आपल्याला ऍक्सिस दिल्या, दिस इज अवर एक्स ऍक्सिस अँड दिस इज वाय ऍक्सिस. ओके, ही एक आपल्याला एल लाईन दिलेली आहे, त्याच्यावर पी x1 y1 q x2 y2 हे जर दोन पॉइंट असतील तर आपल्याला स्लोप फाइंड आउट करायचा आहे. तर तो स्लोप कसा फाइंड आउट करेल बघा आपण, इथं जो आहे तो थीटा अँगल तयार होईल. ओके, टीक्यू मध्ये थीटा अँगल तयार होईल. इथं जितका अँगल तयार होणार आहे तितकाच अँगल इथं तयार होईल. ओके, इथं आपण घेऊया आर. आता आर चे कोऑर्डिनेट कसं आपण फाइंड आउट करतो बघा, आर चा येणारा एक्स कोऑर्डिनेट x2 येईल, वाय कोऑर्डिनेट y1 येणार आहे. ओके, हे कोऑर्डिनेट आपण कसे फाइंड करायचे हे आधी पाहिलेलं आहे. जर लाईन पॅरलल असेल तर एक्स कोऑर्डिनेट काय असणार आहे बघा, एक्स ऍक्सिसला लाईन पॅरलल असेल तर वाय कोऑर्डिनेट 0 असतो, आणि वाय ऍक्सिसला पॅरलल असेल तर एक्स कोऑर्डिनेट 0 असतो. त्यावरून आपण आर चे कोऑर्डिनेट फाइंड केलेले आहेत. आता इथं आपण काय करू शकतो बघा, क्यू आर हा डिस्टन्स फाइंड आउट करू शकतो. इथं डिस्टन्स क्यू आर काय येणार आहे, y2 minus y1 येईल, आणि इथं डिस्टन्स पी आर काय येणार आहे, x2 minus x1 येणार आहे. ओके, नाउ आपण काय काढणार आहे बघा, स्लोप ऑफ लाईन आपल्याला काढायला पाहिजे. स्लोप ऑफ लाईन आपण कसा काढणार आहे इथं, किंवा इथं आपण रेशो घेऊ शकतो क्यू आर बाय पी आर. क्यू आर बाय पी आर हे दोन रेशो काय येणार आहेत बघा, इथं आपण आता लिहून घेऊया. इफ पी x1 y1 and q x2 y2 are on line L, are on line L. Therefore q r is equals to y2 minus y1, p r is equals to x2 minus x1. Then QR by PR, QR by PR, QR by PR काय येणार आहे बघा, y2 minus y1 divided by x2 minus x1.
आणि y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1 हा आपला काय असतो, स्लोप असतो. स्लोप ऑफ लाईन इज नथिंग बट रेशो. ओके, रेशो ऑफ y कोऑर्डिनेट्स अँड x कोऑर्डिनेट्स. ओके, आता त्याच्यानंतर आपण काय काढू शकतो बघा. हिअर इन अ ट्रायंगल PRQ. ओके, PRQ मध्ये काय आहे बघा, अँगल P इज इक्वल्स टू अँगल R इज इक्वल्स टू 90 डिग्री आहे आणि अँगल T इज इक्वल्स टू थीटा आहे. ओके, T काय येणार आहे, थीटा आहे. देअरफॉर tan थीटा इज इक्वल्स टू, tan थीटा काय येणार आहे बघा, tan थीटा इज अपोजिट साइड डिवायडेड बाय ऍडजसंट साइड. अपोजिट साइड काय आहे, QR आहे. ऍडजसंट साइड आपली PR आहे. म्हणजेच काय येईल, QR इज y2 मायनस y1 डिवायडेड बाय PR इज x2 मायनस x1. कॉल्ड इज एज इक्वेशन नंबर 2. देअरफॉर फ्रॉम 1 and 2 काय आहे बघा, LHS सेम आहेत, RHS पण काय येणार आहे, सेम येणार आहे. 1 and 2 m इज इक्वल्स टू tan थीटा. m is equals to tan theta. Therefore, slope of line L by trigonometry is equals to tan theta. जर आपल्याला थीटा दिला असेल आणि स्लोप ऑफ लाईन काढायला सांगितला तर टॅन थीटाची व्हॅल्यू काढून आपण स्लोप ऑफ लाईन फाइंड करू शकतो. हे एक्सप्लेनेशन तुम्हाला काही इम्पॉर्टंट नाहीये, फक्त तुम्हाला फॉर्म्युलेज इम्पॉर्टंट आहेत आणि त्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल, जसं तुम्ही एक्झाम्पल सॉल्व्ह करत जाल तसं तुम्हाला समजणार आहे. आपण ट्रिग्नोमेट्री घेऊन कशी व्हॅल्यू काढू शकतो, स्लोप ऑफ लाईन L मीन्स m इज इक्वल्स टू टॅन थीटा. नेक्स्ट इज स्लोप ऑफ पॅरलल लाईन्स. तर आपल्याला पॅरलल लाईन्सचा स्लोप फाइंड आउट करायचा आहे. ओके, इथं बघा L पॅरलल M आहे आणि आपल्याला या दोन लाईनचा स्लोप फाइंड आउट करायचा आहे. काय येईल बघा, हिअर A -3 0 B 0 3 are on line M and C 0 -2 and D 2 0 are on line L. Okay, therefore slope of AB काय येणार आहे बघा, y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1. आता AB मध्ये x1 y1 x2 y2. ओके, y2 काय येईल 3 मायनस 0 डिवायडेड बाय x2 इज 0 मायनस 3. काय येईल बघा, 3 मायनस 0 इज 3, 0 मायनस मायनस प्लस होईल म्हणजेच काय येईल 3 बाय 3 इज 1. स्लोप ऑफ लाईन AB इज इक्वल्स टू 1 आला. आता आपण स्लोप ऑफ CD फाइंड आउट करू शकतो. स्लोप ऑफ CD इज इक्वल्स टू ऑल्सो y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1. आता y2 काय आहे बघा, CD मध्ये x1 y1 x2 y2. y2 आला 0 मायनस 2 डिवायडेड बाय x2 इज 2 मायनस 0 मायनस 2 मायनस प्लस होईल 2 बाय 2 इज 1. ओके, म्हणजेच काय येणार आहे बघा, इथे इक्वेशन 1 कन्सिडर केलं, इथे इक्वेशन 2 कन्सिडर केलं. देअरफॉर फ्रॉम 1 and 2 slope of AB is equals to slope of CD. Slope of AB is equals to slope of CD. Okay, sorry इथं मी मेन्शन केलं नाही. Here line L parallel line M. L आणि M ह्या आपल्या दोन पॅरलल आहेत. मग जर L आणि M ह्या दोन पॅरलल लाईन असतील तर काय येणार आहे बघा, त्यांचा स्लोप इक्वल आलेला आहे. म्हणजेच काय आपण सांगू शकतो, पॅरलल लाईन्स हॅव इक्वल स्लोप. हे ऑलवेज लक्षात ठेवायचं आहे. जर दोन लाईन पॅरलल असतील तर त्यांचे स्लोप इक्वल असतात. अजून याचा व्हाईस वर्सा येतो, म्हणजेच काय,
when slope of two lines, when slope of two lines is equal, slope of two lines are equal, then these two lines are parallel to each other. ओके, काय येणार आहे बघा, जर आपल्याला दोन लाईन पॅरलल दिल्या तर त्याचे स्लोप इक्वल येतात, आणि जर दोन लाईनचे स्लोप इक्वल आले तर त्या दोन लाईन पॅरलल येणार आहेत. हे स्टेटमेंट व्हाईस वर्सा आहे. याच्यावरून तुम्हाला एक्झाम्पल्स आहेत. तुम्हाला हे डिस्क्रिप्टिव्ह कुठेही विचारत नाहीत, फक्त तुम्हाला हे माहित असायला हवं म्हणून मी सांगितलेलं आहे. आतापर्यंत आपण काय बघितलं बघा, स्लोप ऑफ लाईन बघितला. ओके, कुठल्याही लाईनचा म्हणजेच काय येईल, इफ x1 y1 and x2 y2 are any two points on a line, then slope of line which is denoted by small m is equals to y2 minus y1 divided by x2 minus x1. ओके, आपल्याला जर दोन पॉइंट दिले तर त्या दोन पॉइंटचा स्लोप काय येणार, त्या लाईनचा स्लोप काय येणार आहे बघा, y2 minus y1 divided by x2 minus x1 नी येणार आहे. ओके, नाउ अजून एक आपण बघितलं, स्लोप ऑफ x ऍक्सिस कसा असतो बघा, slope of x-axis is 0. Second one is slope of y-axis. Slope of y-axis cannot be determined. Next आपण काय बघितलं बघा, parallel lines have equal slopes. Parallel lines have equal slope. त्यानंतर बघितलं, when slope of two lines are equal, then the lines are parallel to each other. आणि याच्यानंतर आपण काय बघितलं बघा, ट्रिग्नोमेट्री रेशोने कसा फाइंड आउट करायचा. इफ लाइन L is in positive direction to x-axis, then slope of line L is equals to m, small m ने डिनोट केलं जातं, is equals to tan theta. आपल्याला जर थीटा दिला असेल तर tan थीटाची जी व्हॅल्यू येईल तो आपला स्लोप असणार आहे. ओके, काय करायचं आहे बघा, स्लोप आपण y2 minus y1 divided by x2 minus x1 नी फाइंड आउट करतो. x ऍक्सिसचा स्लोप 0 असतो, y ऍक्सिसचा स्लोप आपण फाइंड करू शकत नाही. हे लक्षात ठेवायचे, हे ऑब्जेक्टिव्हला तुम्हाला विचारू शकतात. ओके, त्याच्यानंतर पॅरलल लाईन्स, जर दोन लाईन पॅरलल असतील तर त्याचा स्लोप इक्वल येणार आहे. व्हाईस वर्सा आहे, जर दोन लाईनचे स्लोप इक्वल असतील तर त्या लाईन पॅरलल असणार आहेत. आणि जर आपल्याला ट्रिग्नोमेट्री वरून जर स्लोप काढायचा असेल, म्हणजेच आपल्याला जर थीटा दिला असेल आणि स्लोप ऑफ लाईन काढायला सांगितला तर तो आपण टॅन थीटाने काढू शकतो. ओके, हे तुम्ही लक्षात ठेवा. याच्याशी रिलेटेड सॉल्व्ड एक्झाम्पल्स आहेत, जशी आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करू तसे हे तुमच्या लक्षात येईल. फर्स्ट सॉल्व्ड एक्झाम्पल इज फाइंड द स्लोप ऑफ लाइन पासिंग थ्रू द पॉइंट्स a-3,5 and b4-1. ए बी चे कोऑर्डिनेट्स आपल्याला दिलेले आहेत आणि आपल्याला त्या लाईनचा स्लोप काढायचा आहे. ओके, काय येईल बघा सोल्युशन मध्ये,
लेट a x1 y1 is equals to -3 5, b x2 y2 is equals to 4 minus 1. Okay, therefore slope of AB is equals to y2 minus y1 divided by x2 minus x1. व्हॅल्यू पुट अप करूया. काय येईल बघा, y2 is -1 minus y1 is 5 divided by x2 is 4 minus x1 is -3. -5 -1 -5 मायनस मायनस प्लस होईल, म्हणजेच काय येईल -6 by 4 minus minus plus 3 which is equals to -6 by 7. Therefore slope of AB is equals to -6 by 7. काय केलेलं आहे बघा, आपल्याला फॉर्म्युला माहित आहे. स्लोप ऑफ लाईन इज y2 minus y1 divided by x2 minus x1. व्हॅल्यू फक्त पुट करायचे आहेत. कोऑर्डिनेट्स ऑलरेडी आपल्याला दिलेले आहेत आणि सिम्प्लिफाय करत गेलो की आपल्याला स्लोप ऑफ लाईन आपला भेटणार आहे. सेकंड इज शो दॅट पॉइंट्स P -2 3 Q1 2 R4 1 आर कोलिनियर. 3 पॉइंट दिले तर ते कोलिनियर आहेत. हे आपण डिस्टन्स फॉर्म्युलाने सुद्धा दाखवू शकतो. म्हणजे काय करणार आहे बघा, आपण तीनही ह्यांचं डिस्टन्स फाइंड आउट करणार आहे. म्हणजे PQ QR PR हे डिस्टन्स फाइंड आउट करतो आपण, आणि कोणत्या दोन डिस्टन्सची ऍडिशन ही तिसऱ्या डिस्टन्स इतकी आली तर आपण काय म्हणणार आहे बघा, 3 पॉइंट कोलिनियर आहेत. ओके, पण कोलिनियरनेस हा आपण स्लोप ऑफ लाईन थ्रू सुद्धा दाखवू शकतो. म्हणजेच काय येईल बघा, सोल्युशन मध्ये बघूया. P -2 3 Q 1 2 R 4 1. ओके, म्हणजेच काय येईल, वी नो स्लोप ऑफ लाईन is equals to y2 minus y1 divided by x2 minus x1. Okay, therefore slope of PQ is equals to P च्या वेळी x1 y1 x2 y2. स्लोप ऑफ PQ काय येणार आहे, y2 is 2 minus 3 divided by x2 is 1 minus -2. 2 minus 3 is -1 divided by 1 plus 2 is -1 by 3. Called this as equation number 1. Again, slope of QR. Slope of QR काय येणार आहे बघा, QR y2 is 1 minus 2 divided by 4 minus 1. 1 minus 2 is -1 divided by 4 minus 1 is 3. Therefore, from 1 and 2, slope of PQ is equals to slope of QR. तर आपल्याला काय माहिती आहे बघा, जर दोन लाईनचा स्लोप इक्वल असेल तर त्या दोन लाईन पॅरलल असतात. पण इथं दोन्ही लाईन मध्ये काय आहे बघा, Q आहे. बट Q lies on both lines. PQ मध्ये सुद्धा पण Q आहे, QR मध्ये सुद्धा पण Q आहे. Therefore P QR are कोलिनियर. ओके, काय केलेलं आहे बघा, आपल्याला माहिती आहे की जर दोन लाईनचे स्लोप इक्वल आले तर त्या दोन लाईन पॅरलल असतात. म्हणजे आपण काय म्हणणार आहे, ही जर माझी PQ असेल आणि ही माझी QR असणार आहे, या दोन लाईन पॅरलल येतील. पण PQ मध्ये सुद्धा पण QR आहे आणि त्याच्या पुढेच येणार ना आपला R. म्हणजेच काय होणार आहे, पॉइंट Q लाईज ऑन बोथ लाईन्स. देअरफॉर PQR आर कोलिनियर. कोलिनियरनेस आपण डिस्टन्स फॉर्म्युला थ्रू सुद्धा दाखवू शकतो किंवा आपण स्लोपनी पण काढू शकतो. स्लोपनी कसा काढायचा आहे बघा, दोन पॉइंट मधले स्लोप काढायचे. जर स्लोप इक्वल आले तर आपले 3 पॉइंट कोलिनियर असणार आहेत. जर स्लोप इक्वल आले नाहीत तर ते पॉइंट आपले कोलिनियर नाहीत. थर्ड वन इज इफ स्लोप ऑफ द लाईन जॉइनिंग पॉइंट्स PK0 and Q -3 -2 is 2/7, then find K. K ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. PQ चे कोऑर्डिनेट दिलेत आणि आपल्याला स्लोप दिलेला आहे. ओके, बघूया काय येतं.
लेट p x1 y1 is equals to k0, q x2 y2 is equals to -3 -2. The slope of PQ is equals to 2/7. Now we know slope of PQ is equals to y2 minus y1 divided by x2 minus x1. ओके, y2 काय येणार आहे बघा आपला, y2 इज -2 minus y1 इज 0 divided by x2 इज -3 minus x1 इज k. आणि स्लोप ऑफ PQ दिलेला आहे 2/7. सॉल्व करूया. 2/7 इज इक्वल्स टू -2 by -3 minus k. क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया. काय येईल, 2 into -3 minus k is equals to 7 into -2. मल्टिप्लाय करूया. 2 into -3 is -6. 2 into -k is -2k which is equals to -14. ओके, आता काय करूया, हा -6 तिकडे गेल्यावर +6 होईल. ओके, म्हणजे इकडे काय होणार आहे बघा, -2k is equals to -14 + 6. ओके, प्लस मायनस मायनस होईल, ग्रेटर नंबरचं साइन येईल. -2k is equals to 14 - 6 is 8. साइन ग्रेटर नंबर झालं, -8 आलं. दोन्ही साइडचा मायनस मायनस कॅन्सल आउट होईल. 2k is equals to 8. Therefore k is equals to 8/2. Therefore k is equals to 4. म्हणजेच काय आलेली आहे, आपली k ची व्हॅल्यू 4 आलेली आहे. कशी k ची व्हॅल्यू काढली, आपल्याला स्लोप दिलेला आहे, कोऑर्डिनेट दिलेले आहेत. एक कोऑर्डिनेट आपण फाइंड करू शकतो. फॉर्म्युला माहित आहे, व्हॅल्यू फक्त पुटअप करायच्या, क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आणि टर्म्स सिम्प्लिफाय करत जायचं, आपल्याला k ची व्हॅल्यू भेटते. नेक्स्ट इज if A61, B82, C894 and D73 are the vertices of quadrilateral ABCD, then show that quadrilateral ABCD is a parallelogram. आपल्याला शो करायचं आहे की ABCD पॅरलेलोग्राम आहे. त्याच्यासाठी ABCD चे कोऑर्डिनेट दिलेले आहेत आणि ह्या व्हर्टायसेस पॅरलेलोग्राम जे आहेत हे शो करायचं आहे. तर पॅरलेलोग्रामची एक प्रॉपर्टी आहे, अपोजिट साइड्स ऑफ पॅरलेलोग्राम आर पॅरलल टू इच अदर. आणि आपल्याला जर ह्या दोन अपोजिट साइड जर पॅरलल दाखवायचे असतील, म्हणजे इथं जर आपण ABCD हा कन्सिडर केला, तर याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल बघा, AD पॅरलल BC दाखवायला हवं आणि AB पॅरलल DC दाखवायला हवं. तसं दाखवायचं असेल तर आपण पॅरलल लाईन आहेत हे कसं दाखवतो बघा, जर लाईन्सचा स्लोप इक्वल आला तर आपल्या लाईन पॅरलल असणार आहेत, हे आपण दाखवतो. ओके, तर स्लोप फाइंड आउट करूया. सोल्युशन इज A61, B82, C94 and D73. We know slope of line is equals to y2 minus y1 divided by x2 minus x1. Okay, therefore slope of AB is equals to, AB चा स्लोप काय येईल बघा, इथे कोऑर्डिनेट तुम्ही प्रत्येक वेळी मेन्शन न करता डायरेक्टली तुम्ही घ्यायचं आहे. AB च्या वेळी काय कराल, A x1 y1 B x2 y2, म्हणजेच काय येईल, y2 is 2 minus 1 divided by x1 is 8 minus x2 is 6. 2 minus 1 is 1 divided by 8 minus 6 is 2. Called this as equation number 1. Again, slope of BC. स्लोप ऑफ BC, B चे कोऑर्डिनेट x1 y1, C चे कोऑर्डिनेट x2 y2. काय येणार आहे, 4 minus 2 divided by 9 minus 8 which is equals to 2/1. Called this as equation number 2. Again, slope of CD. पुन्हा C चे कोऑर्डिनेट x1 y1 येतील, D चे कोऑर्डिनेट x2 y2 येतील. काय येणार आहे बघा, 3 minus 4 divided by 7 minus 9. ओके, 3 minus 4, स्मॉलर नंबर मायनस ग्रेटर नंबर आहे, म्हणजेच काय येणार आहे, ग्रेटर नंबरचं साइन येईल. -1 डिवायडेड बाय खाली सुद्धा सेम होईल -2.
minus minus get cancelled, 1/2, called this as equation number 3. And slope of AD is equals to 3 minus 1 divided by 7 minus 6. 3 minus 1 is 2, 7 minus 6 is 1. Called this as equation number 4. Now from 1 and 3 स्लोप आपण सगळे फाइंड आउट केले. 1 आणि 3 वरून आपण काय म्हणणार आहे बघा. नाउ फ्रॉम 1 and 3 स्लोप ऑफ AB is equals to slope of CD. Therefore AB parallel CD. कारण आपल्याला माहिती आहे जर दोन लाईनचे स्लोप इक्वल आले तर त्या दोन लाईन कशा असणार आहेत बघा, एकमेकींना पॅरलल असणार आहेत. सिमिलरली फ्रॉम 2 and 4 2 आणि 4 वरून आपण काय सांगणार आहे बघा, स्लोप ऑफ BC इज इक्वल्स टू स्लोप ऑफ AD. स्लोप ऑफ BC इज इक्वल्स टू स्लोप ऑफ AD. Therefore BC parallel AD. ओके, BC parallel AD आलेली आहे, AB parallel CD आलेली आहे. नाउ both the pairs of opposite sides are parallel to each other. Therefore quadrilateral ABCD is a parallelogram. पॅरलेलोग्राम आहे. हे कसं शो करायचं आहे बघा. पॅरलेलोग्रामची प्रॉपर्टी आपल्याला माहित आहे. इफ पेअर ऑफ अपोजिट साइड्स आर पॅरलल देन दी क्वाड्रिलॅटरल इज पॅरलेलोग्राम. मग अपोजिट साइडची पेअर जर पॅरलल दाखवायची असेल तर आपल्याला इथं आपले स्लोप इक्वल आले पाहिजे. इफ स्लोप ऑफ टू लाईन्स आर इक्वल देन दी टू लाईन्स आर पॅरलल टू इच अदर. मग इथं आपण प्रत्येक लाईनचा स्लोप फाइंड आउट केला. कोऑर्डिनेट वरून आपल्याला स्लोप फाइंड आउट करता येतो. फॉर्म्युला माहित आहे, व्हॅल्यू पुटअप करून आपण स्लोप फाइंड आउट केला. हियर स्लोप ऑफ AB इज इक्वल्स टू स्लोप ऑफ CD आहे, म्हणजे AB पॅरलल CD येईल. अँड स्लोप ऑफ BC इज इक्वल्स टू स्लोप ऑफ AD आहे, तर BC पॅरलल AD येणार आहे. ओके, म्हणजेच काय येईल, पेअर ऑफ अपोजिट साइड आर पॅरलल टू इच अदर, सो ABCD इज ए पॅरलेलोग्राम. इथं आपली सॉल्व्ड एक्झाम्पल्स झालेले आहेत. काय बघितलेलं आहे बघा, आपण स्लोप ऑफ लाईन बघितलाय. स्लोप ऑफ लाईन इज डिनोटेड बाय स्मॉल m विच इज इक्वल्स टू y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1. कोऑर्डिनेट दिलेले असतात, त्याच्यावरून आपण फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू पुटअप करून आपली जे काही स्लोप आहे तो काढू शकतो. जर आपल्याला एक्स ऍक्सिसचा स्लोप काढायला सांगितला तर स्लोप ऑफ एक्स ऍक्सिस इज 0 अँड स्लोप ऑफ वाय ऍक्सिस कॅन नॉट बी डिटरमाइंड. ओके, त्यानंतर आपण काय बघितलं बघा, जर दोन लाईनचे स्लोप इक्वल असतील तर त्या लाईन पॅरलल असतात आणि जर दोन लाईन पॅरलल असतील तर त्यांचे स्लोप इक्वल येणार आहेत. कोलिनियर पॉइंट पण आपण कसे फाइंड करायचे बघितलेलं आहे. कोलिनियर साठी दोन पॉइंट मधले जर स्लोप इक्वल आले तर ते 3 पॉइंट कोलिनियर आहेत, अदरवाइज ते कोलिनियर नाहीत. आणि जर आपल्याला थिटा दिला आणि ट्रिग्नोमेट्री रेशो वरून जर आपल्याला स्लोप काढायला सांगितला तर तिथं आपण टॅन थिटाची व्हॅल्यू काढायची. टॅन थिटा इज नथिंग बट स्लोप ऑफ आवर गिवन लाईन. सॉल्व्ड एक्झाम्पल बघितलेले आहेत. हे सगळं डिस्क्रिप्टिव्ह पार्ट फॉर्म्युले बघितलेले आहेत. याच्याशी रिलेटेड तुम्हाला नेक्स्ट प्रॅक्टिस सेट 5.3 आहे, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करा. अजून देखील माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर देखील करायला विसरू नका. थँक्यू.